मंडळी पावसान काय केल्यानंतर बघा पूर्णपणे भिजान गेलो असे, कारण छत्री एकच होती आणि मी जाऊन आंघोळ करू शकते घराकडे, पण आई भिजली तर उगाच जेवण कोण घालताला आमका उद्या करून. तर मंडळी या गोष्टीकडे लक्ष पडलंय आईचा, आणि याला बोलतात आई काय सीतेचे केस. सीतेचे केस. हे तू रे काढू काय लाल भात हे बघ माहिती प्यायची भाजी थया भाजी एका जागेवर किती तरी एका जागेवरती आहेत मंडळी, किती भाज्या आहेत बघा. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर बरं तुम्हाला गुड इव्हनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आज थेट स्वागत करतोय डोंगरातनं. तर आलोय भाज्यांची मोहीम काढायला, बघतोय कुठच्या भाज्या दिसत आहेत. मागच्या वेळी भाजी आम्ही डायरेक्ट काढून बनवली होती, सो आता बघायला आलोय. इकडे डोंगरात आलो नव्हतो भाजी बघायला, तर आता आलोय. पण आल्या पावसाने स्वागत केलेलं. मी तर खाली बसलोय आणि आईकडे छत्री, आम्ही छत्री घेऊन आलो नव्हतो. सो कुत्रे पण आमच्या सोबत आहे ते बघा. मंडई पावसाचं आगमन बघा, कसा जबरदस्त पाऊस आलेला आहे बघा. छत्री एक आणि माणसं दोन असं. तर आता भिजाक जात 100%. 15-20 मिनिटं तरी पडतो हे आता काय चाललंय मध्ये मी पावसाळी आता काय एका भियाक काय मंडई भाज्या दिसायच्या अगोदरच पावसाने सुरुवात केलेली आहे. भाज्या राहिले लांबच, या भिजा नको. पाऊस मंडई वाऱ्यामुळे दिशा बदलतोय. या साईडने आला जोरदार आणि आता इकडच्या साईडने जोरात येतोय. मध्ये भरला नव्हता, घराकडे गेलो, आमच्या घराकडे गेला. इकडे येणार नाही तो, त्या साईडचं त्या साईडीत गेलो जोरात. बारीक शिवरांचा मोबाईल विकतला हे बघा. होय होय नाव घेते त्या कळणार नाही त्या काय. जिमी ए जिमी जिमीतलं त्या जे सुद्धा माहित नसतं. काजीच्या झाडांना वाचवलं काय गे मला झाडा होईत मरडा मना झाडा होई मना झाडा वाचवा. शेतीची कामं चालू आहेत ते करेक्ट त्या साईडला, तिथे लावणी चालू आहे. सो वाजलेत मंडळी 6:10 झालेली आहेत. तर व्हिडिओ मागचे स्ट्रगल हे असे असतात. मंडळी पावसान काय केल्यानंतर बघा पूर्णपणे भिजान गेलो असे, कारण छत्री एकच होती आणि मी जाऊन आंघोळ करू शकते घराकडे, पण आई भिजली तर उगाच जेवण कोण घालताला आमका उद्या करून. ह्यो मोठा विषय असा. आणि आई कधी आजार पण पटकन आई म्हणजे 4 माणसं असली ना तर त्याच्यात आईकडे पहिला धावून जाताला आजार पण शोधित. तर मंडई जरासं कमी झालं, 20 मिनिटापेक्षा जास्त पाऊस पडला, त्याच्यामुळे अशी अवस्था झाली. पूर्णपणे भिजलंय. आणि एक गोष्ट चांगली झाली म्हणजे पहिले पावसात लहान असताना भिजाक तरी जाऊ, आता कोणी एक भिजाक जाऊ पण बघत नाही. तर मी यंदाच्या पावसात भिजलंय. तरी गेल्या वर्षी तर भिजाक नाही होते, नाही गेल्या वर्षी भिजलेले पण मासे धरून गेले तेव्हा, बाकी असं भिजाक नाही होते. तर बघूया काही किती भाजी दिसतात आणि आपल्या लवकर टायमाला मी घर गाठूया. तर मंडळी या गोष्टीकडे लक्ष पडलंय आईचा, आणि याला बोलतात आई काय सीतेचे केस. सीतेचे केस ते माळूचे असतात, माळतात. दिसले काय माळूचे असतात. माळत मग येते मोठे काय माळत चांगलंच तर घे. इकडे पण आहे हे जबरदस्त दिसते बघा. हे खालच्या साईडला असं पडलाय पण तर भारी वाटते एकदम जबरदस्त. कसं दिसता बघा, खतरनाक. मंडई कोण मंडई या सगळं मिस करताय कमेंट करून नक्की सांगा. बरेच जण असतले. ह्या कसला माहिती हो तो. हा मंडळी ही बघा एक भाजी दिसलेली आहे, तायकळ्याची भाजी. कवळी आहे मग एकच झाड व्हायचं काहीतरी असतं रे आजूबाजू. नशीब ती ह्या करून टाक नसत. हे चुरून ना रानटी चुरण. ही गोटीची येईल बारकी. ही एक पण ना ह्या येली कसली तरी फळा लागतात. असं नाही, फळार नको फोकस करू. ही एक भाजी दिसलेली आहे मंडई, गोटीच्या वेल. आणि ह्या ना औषध नीम के पत्ते जैसा दिख रहा है मंडळी. उलटे आता त्यांका देतात. मोडशी झाली काय कसा दिसता सांग, ह्या बघून तुला काय वाटतं? खायच्या झाडाची आठवण येता सांग. बेलाचं झाड. हा मंडई कोण पण सांगू शकता, लांब असला तर सेम टू सेम बेलाचं झाडासारखं आहे. झाडासारखं नाही, बेलाची पानं सेम टू सेम. या साईडला बघूया कुठची भाजी दिसते काय. पुढे येऊन बघितल्याशिवाय मंडई काय कळणार नाही. आणि इकडे आता रान पण कमी झालेलं आहे बघा. हे पण आता तुरळक आहे.
हे बघा हे या कोवळ्या आहेत एकदम, हा, याची भाजी करतात. हे बघा भरपूर इतके तरी गाव होय मुठभर. हे गाव शकतं. इतकेच 3-4च. ही बाई अख्खी वेळ त्या साईडीक बघूया नेऊया. वरती पण कोंब असत. होय वरचे गावतले कसे गाव तर तितके तरी नाही या. कुडाचे शेंगे आहेत. खरं हा हे बघा मंडई अजून एक भाजी. हे बघ हे बघा कवळे काढू आहे. खुड्याच्या शेंगा काढूया काय हे? काढ. लहान आहे. हे सगळे काढू शकताय. काढते. बघूया किती गावतात. हे बघा खुड्याच्या शेंगा तर भेटल्या. मंडई याला एक डिंक आईच्या हातात दिलाय. कुडे कसे लोक लाकडांका तोडतात ना, ठेवणच नाही. लाकडांका तोडतात म्हणजे लाकूड चुलीत. हा हा चोलीत ते बाई थंय पण असत गोटीचे. काढतलंच तर काढ, जमा करून नेऊया. करून तरी बघूया. आतापर्यंत मी खाऊक नाही गोटीच्या वेल्याची भाजी. बरी लागता. हे तू रे काढू गय. लाल भाग. हे बघ माहिती प्यायची भाजी थया. भाजी अशी एका जागेवर किती तरी. एका जागेवरती आहेत मंडई. किती भाज्या आहेत बघा. झाले, 4च गेले. थांब थांब या साईड असत. पायाखाली कोणतरी असत तर भीती. आणि यंदा तर आम्ही बऱ्याच केसेस ऐकलेले आहेत मंडई. आणि एकदम जवळ जवळ काय आई लांब पण नाही. एक तर आमच्या पाहुण्यातच हे झालं. होय. सो तुम्ही पण जर बाहेर फिरत असाल आणि रात्रीचे जर फिरत असाल खेकडे वगैरे पकडायला तर एकदम सावधगिरीने फिरा. काठी घेतल्याशिवाय कोणी बाहेर जाऊ बाहेर फिरूच नका उगाच. प्यायची भाजी थय. काल आमच्या घरात पण मंडई मण्यार निघाली होती. जुन्या घरात जुन्या घर जिकडे मी बसलेलो असतो. तरी वेळ बरी पप्पा गेलो म्हणून. हो इकडे पण आहे. वरती आहे जरा आता याला स्ट्रगलिंग. हे धरत हाय 3-4 तरी कोंब गावते रे बघ. हे बघ हे एक असेल बघ. त्याच्यावरती पण हा त्याच्या पुढे आहे ना. बघा बऱ्यापैकी भेटले मंडई. आणि फक्त ऐकून होतो आईने झाड दाखवलेला कुठचं आहे ते. आता टायकळ दाखवते. हो बघ हे टायकळ. हा हे बघा सेम टू सेम. मगाशी तुम्ही बघितलं तर मगाशच्या आणि आताच्या पानांमध्ये काही अंतर नाही. तुम्ही बघू शकता ही टायकळाची भाजी. म्हणजे मंडई जर आम्ही स्पेशल जर भाजी शोधायला आलो तर या जागेवरती बऱ्यापैकी टायकळाची भाजी आहे. तुम्ही बघू शकताय. बऱ्यापैकी म्हणजे बऱ्यापैकी भाजी होऊ शकते एवढं असं. हो बघ भाई पण होय ना. म्हणजे 4-5 दिवसांनी फेरी मारलो तर मंडई तुम्हाला बघायला मिळणार टायकळाची भाजी. आता बघूया 4-5 दिवसात फेरी मारून ही काढून घेऊन जाऊया. ही बघ आई हयच नाही. इकडे पण आहे मंडी, तिकडे पण आहे. हे बघा पूर्ण या एरियामध्ये इथपर्यंत भाजी आहे. हे बघा. तर लहान मुलांना मंडई आवर्जून दाखवा. फक्त थोडं मगाशी मला कळलेलं नव्हतं. आई पण कन्फ्यूज झाली होती बघून. पण आता तुम्ही बघू शकताय आता परफेक्ट रिझल्ट भेटलेले आहे आपल्याला. सो आता आम्ही भाजी शोधतोय. आई ते त्या साईड सुद्धा वाटते येली असत. बघ या करंद्याची पण भाजी करतात ना. आतमध्ये आहे मंडई, नाहीतर काढायला चांगलं झालं असतं. नाही होय सर असा काढू गव्हाचा नाही आतमध्ये. हे भैया ये मस्त वाटतं. पाणी पडतं आता. नाही का धरून जून झाली. जून चला मंडई तुम्ही बघू शकता. इथेच करेक्ट पाऊस नाही, फक्त बाकी सगळीकडे काळोख केलेलं आहे. आणि अजून जोरात पडेल मला वाटतं. वाटलं नव्हता काय. आता जास्त लोक नाही फिरणार, नाहीतर तोडले नाही असती. गुरवाले सोडून कोण नाही येत मंडई.
तुम्ही जर घराला कोबा वगैरे घालत असाल, कोबा नाही काय ताई, फरशी, तर तुम्हाला इकडे दगड एवढ्या प्रमाणात आहे ना अवेलेबल, विचारू नका. यायचं आणि भरून घेऊन जायचे. औषधी झाड आहे. खायचा फुलं किती मस्त वाटतात बघ. फुलं बघा मंडई, निसर्गात आल्याशिवाय अनुभवायला मिळणार नाही. आणि प्रत्येक एरियात प्रत्येक भागात वेगवेगळी फुलं फळं काय काय असतात मंडई. मी याच्या निमित्ताने तरी फिरतोय, खूप चांगलं वाटतंय, मस्त. नाहीतर काय आम्ही येणार नव्हतो. ह्या औषधी झाड हा कसला तुका कसा कळलं औषधी हा? आता विचारलं पण वाटतं भारी ना, कसली फुलं येतात बघ. इथे पण मंडई थोडीशी दिसलेली आहे. हय सर खूप कोंबत आई, लवकर आहे पाऊस पडायच्या आधी. ते पायाखाली बघूया. खूप खूप म्हणजे खूप. पाऊस यायच्या अगोदर काढूया. पावसाने आज परेशान करून टाकला एकदम. मोठं दिसतात इथं बघ वरीला, समोर समोर त्याच्या पुढे तो बघ सुक्यात असा तो काय इथं समोरच तुझ्या तांबडं दिसतात. काठी कशी आहात त्याच्यात बघ समोर. काय पुढे हात घाल, पुढे दाखवतो. होय पुढे पुढे हो मोबाईल दोन ठे असं सगळी काळजी घ्यावी लागते मंडळी. मोबाईल भिजला तरी पण गडबड. मोबाईलवरती सगळा डिपेंड आहे आपला. बघ ह्याच्यावर आपलं लक्ष पण पडणार नसतो, बघलं नसतो. त्याही कोंबच पडलो खाली. खायचं हा बघा मंडळी, मोबाईल मंडई संरक्षण झालं पाहिजे. तर मंडई बऱ्यापैकी वेल भेटलेले आहेत, गोटीचे वेल. बघूया त्याची भाजी जाय दाई. अजून थोडे शोधायचे आणि हे करायचं. आता पाऊस थांबायचं नाव घेत नाही, सगळीकडे काळोख केलं आहे. तर जो भाग मगाशी तुम्हाला दिसत होता ना, तो पण आता तिकडे काळोख होत चाललेला आहे. सो पटपट घरी जाऊया. तुम्हाला जाता आता तिरफळाचं झाड दाखवतो. हे बघा हे झाड, आणि जवळनं तुम्हाला दाखवतो. याला काटे असतात. हे काटे ना पहिल्यांदा नाक टोपले आणि काय त्याच्यावर पुळी लिकायला हे नाक वगैरे टोचताना मंडई. सो हे बघा, याचं तुम्हाला माहिती असेल तिरफळ कुठे यूज करतात. माशाची कढी वगैरे बनवताना. आमच्या इकडे तर जबरदस्त आणि असला खतरनाक वास येतो कढीला, काय विचारू नका. पप्पांचा आमच्या फेवरेट आहे. नाही आणि लोक त्रिफळा चूर्ण विकत घेऊन खातात. त्रिफळा चूर्ण विकत घेऊन खातात मंडई. सो चला घरी जाऊया. पाऊस थांबायचं नाव घेत नाही. या साईडला पण बघा शेतीचे कोपरे बऱ्यापैकी पडच आहेत. तिथे कुठे कुठे मध्ये मध्ये करतात शेती. इकडच्या साईडचे सगळे बंद. नाही तर पहिले आई सगळे करीत असतले ना, एक पण कोपरं ठेत नसते रे. आणि आमच्या घराच्या इकडे बघा पाऊस किती जबरदस्त भरलाय. आई समोर बघ. मार्ग नाही मिळायचं नाही त्यांची ती. मी आता गेल्या गेल्या आंघोळ करू. पाऊस आला मंडई. मोबाईल आईकडे देतो, भेटूया डायरेक्ट घरी. आई इथं बघ टकली हल्ल्या इथं. तुझा कलर लाला तो मला नका भीती वाटत. चल पटपट. फायनली मंडई तुम्हाला भेटतोय बऱ्याच वेळानंतर. आणि चाय प्यायचा टाइम झालेला आहे. तर मी पूर्णपणे भिजलो होतो, त्याच्यामुळे मी डायरेक्ट आंघोळ करायला गेलो आणि मोबाईल आईकडे दिला होता. तर आता तुम्हाला दाखवतो टोटल भाजी किती भेटली आम्हाला. इतकेच गावले एका माणसाने जाते. आणि पाऊस नाही आला असताना तर अजून थोडे इकडे तिकडे बघायला भेटले असते. आणि घरी येईपर्यंत त्याला जोर झाला नाही, अजून थांबलेला नाही तो बघा. अजून तुम्ही बघितलं तर अजून चालू आहे.
औषधी फुल ना आता औषधी फुल नाही औषधी झाडाचा फुल माळकर असले असते त्यांनी चांगले नाही असतं बरोबर हे बघ आणि त्या कुड्याच्या शेंगा थोड्याच भेटल्या हे बघ फुला किती मस्त भारी वाटतात ना तेव्हा किती मस्त वाटतंय. तर झाड कसलं तरी अजून एक भाजी आहे त्याचं नाव माहिती नाही काय काही हा? कुड्याचे शेंगे हा कुड्याचे शेंगे इतकेच गावले अजून होते 7-8 ह्याची पण चिरूनच करतात हा ही चिरू होई गाळू होई उकळून करू आजीन केलं ना सो ही भाजी उद्या बनवायचं काय करू होई सकाळी सकाळी चपाती सोबत करणार आहे आई तर याची जास्त काय होणार नाही 5 जणांना तर पुरा आणि कोण शिजणार खाताला बाबू खाऊचं नाही दिव्या नाही खाऊ तर आपली वेगळी म्हणा ती नाही आम्ही दोघात खातो वेगळी म्हणा टेस्ट तरी करून बघ बाहेरचं नको बाहेर विषारी नाही मी ती याची आणली झाडाची आणली नॅचरल तू आणि मी खाऊया आई नाही या चहा प्यायला त्यांना भीती वाटतं वेगळे असत गोडवाले सोनू तर फायनली मंडळी चहा पिऊन झाला आता थोड्या वेळानंतर जेवायचा आणि नंतर ब्लॉग एडिट करायचा नंतर झोपायचा आणि सकाळी उठून कामावरती जायचा सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका थँक्यू सो मच फॉर वॉचिंग बाय